सोयगाव तालुक्यातील माळेगाव पिपरी ग्रामपंचायतीच्या सरपंच पदावर शिवसेना शिंदे गटाच्या साधनाताई रवींद्र परदेशी यांनी 413 मते मिळून भाजपच्या कल्याणी पाटील यांचा 334 मतांनी दारुण पराभव केला आहे. शिंदे गटाच्या साधनाताई परदेशी यांच्या गळ्यात थेट जनतेतून सरपंच पदाची माळ पडली आहे. माळेगाव पिपरी ग्रामपंचायत निवडणुकीसाठी व गलवाडा ग्रामपंचायतीच्या पोटनिवडणुकीच्या एका जागेसाठी सोमवारी सोयगाव तहसील कार्यालयात मतमोजणी करण्यात आली. ग्रामपंचायतीच्या एका जागेच्या पोटनिवडणुकीमध्ये शिवसेना शिंदे गटाचे भगवान तायडे 304 मतांनी विजयी झाले. त्यांनी इंगळे यांचा 105 मतांनी दारुण पराभव केला आहे. तहसीलदार मोहन हरणे, त्याचप्रमाणे नायब तहसीलदार हेमत तायडे, विठ्ठल जाधव, गोरखनाथ सुरे, विजय कोळी, सचिन ओहोळ यांच्या निरीक्षणाखाली निवडणूक प्रक्रिया पार पडली आहे. सुनील चोरमाले, झूम ऑन न्यूज, सोयगाव.